11th केमिस्ट्री लेक्चर. आपला चॅप्टर चालू होतं बघा इंट्रोडक्शन टू ॲनालिटिकल केमिस्ट्री. याच्यामध्ये लास्ट लेक्चरला आपण काय स्टडी केलं होतं तर डिटर्मिनेशन ऑफ मॉलिक्युलर फॉर्म्युला. मॉलिक्युलर फॉर्म्युला कसा डिटरमाइन करायचं हे आपण स्टडी केलं होतं. त्याच्यामध्ये आपण नंबर ऑफ स्टेप्स बघितले होत्या, स्टेप वाईज ते कसं डिटरमाइन करायचं हे करून आपण त्याच्यावर एक प्रॉब्लेम पण सोडवला होता. त्या प्रॉब्लेम त्याचे पुढचे पण त्याच्यामध्ये प्रॉब्लेम दिले ते तुम्ही सोडवून बघा, सुटतात. फक्त कसं स्टेप वाईज जायचं, तुम्हाला फॉर्म्युला मिळत जातो तो डिटर्मिनेशन ऑफ मॉलिक्युलर फॉर्म्युला. त्याच्यानंतरचा जो पुढचा पार्ट आहे तो आपण आजच्या लेक्चरमध्ये स्टडी करणार आहोत. चला तर मग आपण आजचं लेक्चर स्टार्ट करूया. नेक्स्ट पॉईंट आहे याच्यामध्ये केमिकल रिॲक्शन्स अँड स्टायचोमेट्रिक कॅल्क्युलेशन. आता केमिकल रिॲक्शन्स काय असतात आणि त्याचं कॅल्क्युलेशन कसं असतं बघा. स्टायचोमेट्रिक कॅल्क्युलेशन बेस्ड ऑन बॅलन्स्ड केमिकल इक्वेशन आर नोन ॲज स्टायचोमेट्रिक कॅल्क्युलेशन. आता तुम्हाला रिॲक्शन बॅलन्स करायचं माहीत असेल, म्हणजे जे रिॲक्टंट साईडला जेवढे तुमचे रिॲक्टंट असतील तेवढेच तुमचे प्रोडक्ट मिळायला पाहिजे. जसं C+O2 आपण CO2 लिहितो, कारण रिॲक्टंटला तुमचा कार्बन एक आहे, ऑक्सिजन किती आहेत बघा 2 आहेत, म्हणजे C+O2 CO2 तयार होताना तुमचं काय होतं, कार्बन पण तुम्हाला एक मिळतो आणि CO2 हे 2 मिळतात. हे काय रिॲक्शन बॅलन्स. किंवा हायड्रोजनचं बघा H2+O2 असं लिहितो आपण. H2O जर तयार होताना काय करतात H2+O2, मग तुमचं तयार काय होईल H2O. पण आता O2 जर तुम्ही घेतला तर ऑक्सिजन किती आहेत 2 आहेत आणि H2 काय 2 आहेत. पण रिॲक्शनमध्ये प्रोडक्टमध्ये काय मिळेल तुम्हाला H2O. प्रोडक्टमध्ये एकच ऑक्सिजन मिळतो, त्यामुळे लिहिताना काय लिहितात 2H2O. H2+O2 गिव्स ट्वाइस ऑफ H2O. मग आता ऑक्सिजन किती झाले 4 झाले, त्यामुळे घेताना इकडं बघा 2H2O लिहिला आपण, म्हणजे ऑक्सिजन हायड्रोजन 4 झाले, त्यामुळे लिहिताना इकडे पण करायचं 2H2, म्हणजे 4 हायड्रोजन होतील. 2H2+O2 गिव्स ट्वाइस ऑफ H2O. अशी रिॲक्शन काय करतो आपण, बॅलन्स करतो. बॅलन्सिंग झालं असेल त्या बॅलन्स केमिकल इक्वेशनला काय म्हणतात स्टायचोमेट्रिक कॅल्क्युलेशन्स. बॅलन्स्ड केमिकल इक्वेशन इज सिम्बॉलिक रिप्रेझेंटेशन ऑफ अ केमिकल रिॲक्शन. आता जी बॅलन्स्ड आपण केमिकल इक्वेशन किंवा केमिकल रिॲक्शन लिहितो ती काय असतं, रिप्रेझेंटेशन ऑफ केमिकल रिॲक्शन. केमिकल रिॲक्शनचं ते काय असतं, रिप्रेझेंटेशन असतं. इट सप्लाइज द फॉलोविंग इन्फॉर्मेशन विच इज युजफुल इन सॉल्विंग प्रॉब्लेम बेस्ड ऑन केमिकल इक्वेशन. आता ही जी इन्फॉर्मेशन असते म्हणजे स्टायचोमेट्रिक कॅल्क्युलेशन किंवा केमिकल बॅलन्सिंगची रिॲक्शन जी बॅलन्स करतो आपण ती इन्फॉर्मेशन कशासाठी इम्पॉर्टंट आहे तर प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी केमिकल इक्वेशनमध्ये. बघा आता फर्स्ट काय, इट इंडिकेट्स द नंबर ऑफ मोल्स ऑफ रिॲक्टंट इन्व्हॉल्व्ड इन केमिकल रिॲक्शन अँड नंबर ऑफ मोल्स ऑफ प्रोडक्ट फॉर्म्ड. आता ही केमिकल रिॲक्शन जी आपली बॅलन्स्ड केमिकल इक्वेशन किंवा बॅलन्स्ड केमिकल जी रिॲक्शन असते ती काय इंडिकेट करते तर नंबर ऑफ मोल्स ऑफ रिॲक्टंट साईडला किती मोल्स आहेत, नंबर ऑफ मोल्स ऑफ रिॲक्टंट इन्व्हॉल्व्ड इन केमिकल रिॲक्शन. केमिकल रिॲक्शनमध्ये किती नंबर ऑफ मोल्स आहेत हे ते इंडिकेट करतं. किंवा नंबर ऑफ मोल्स ऑफ प्रोडक्ट फॉर्म, म्हणजे जेवढे तुमचे रिॲक्टंट किती आहेत, रिॲक्टंटचे नंबर ऑफ मोल्स ऑफ रिॲक्टंट अँड नंबर ऑफ मोल्स ऑफ प्रोडक्ट फॉर्म हे काय करतं तिथं इंडिकेट करतं. हा फर्स्ट पॉईंट त्याच्यावरून आपल्याला आयडेंटिफाय होतो किंवा आपल्याला समजतो. It indicates the relative masses of the reactants and products linked with a chemical change. तर ही काय इंडिकेट करतं, म्हणजे जे बॅलन्स्ड केमिकल इक्वेशन आहे ते काय इंडिकेट करतं, इट इंडिकेट द रिलेटिव्ह मासेस ऑफ रिॲक्टंटचं मास अँड प्रोडक्टचं मास लिंक्ड विथ अ केमिकल चेंज. अँड इट इंडिकेट्स द रिलेशनशिप बिटवीन व्हॉल्यूम अँड गॅशियस रिॲक्टंट अँड प्रोडक्ट्स ॲट STP. हे पण इंडिकेट करतं. इट इंडिकेट द रिलेशनशिप बिटवीन कशातले रिलेशन, व्हॉल्यूम अँड गॅशियस रिॲक्टंट. व्हॉल्यूम किंवा गॅस रिॲक्टंट जो असेल गॅशियस रिॲक्टंट अँड प्रोडक्ट ॲट STP, म्हणजे स्टँडर्ड टेम्परेचर आणि प्रेशरला. आता ह्याच्यावर जास्त करून तुमचं हे बॅलन्स्ड केमिकल इक्वेशन आणि स्टायचोमेट्रिक जे दिलं आहे कॅल्क्युलेशन त्याच्यावर शक्यतो याच्यावर काय क्वेश्चन पडणार नाही. म्हणजे ह्याच्या आपण जो लास्ट लेक्चरचा पार्ट बघितला कॅल्क्युलेशन ऑफ मॉलिक्युलर फॉर्म्युला त्याच्यावर प्रॉब्लेम्स असतात. ह्याच्या फक्त हे थिअरी पार्ट लक्षात ठेवा. हा तर बघा 2.51 स्टायचोमेट्रिक प्रॉब्लेम. आता हे त्याच्यावरचे प्रॉब्लेम्स कसे असतात, जनरली प्रॉब्लेम्स बेस्ड ऑन स्टायचोमेट्री ऑफ द फॉलोविंग टाइप्स. प्रॉब्लेम्स फर्स्ट त्याच्यामध्ये बघा, प्रॉब्लेम बेस्ड ऑन मास रिलेशनशिप. आता प्रॉब्लेम कशावर बेस्ड असतात, प्रॉब्लेम बेस्ड ऑन मास म्हणजे रिॲक्टंटचं पण मास आणि प्रोडक्टचं पण मास याच्यावर डिपेंड असू शकतं मास रिलेशनशिप. किंवा प्रॉब्लेम बेस्ड ऑन मास व्हॉल्यूम रिलेशनशिप अँड प्रॉब्लेम बेस्ड ऑन व्हॉल्यूम रिलेशनशिप. 3 टाईपचे प्रॉब्लेम असू शकतात तुम्हाला, एक मास दुसरा मास व्हॉल्यूम आणि व्हॉल्यूम. स्टेप्स इन्व्हॉल्व्ड इन प्रॉब्लेम्स बेस्ड ऑन स्टायचोमेट्रिक कॅल्क्युलेशन्स. आता ह्या स्टेप दिलेत कॅल्क्युलेशनच्या, त्या स्टेप आहेत. फर्स्ट बघा, राईट डाऊन द बॅलन्स्ड केमिकल इक्वेशन रिप्रेझेंट द केमिकल रिॲक्शन. पहिल्यांदा काय करायचं, पहिल्या स्टेपमध्ये तुमचं बॅलन्स्ड केमिकल इक्वेशन लिहायचं की जे
किंवा केमिकल रिॲक्शन लिहायची जी तुमच्या पूर्ण रिॲक्शनला काय करते, रिप्रेझेंट करते, अशी केमिकल बॅलन्स्ड केमिकल इक्वेशन लिहायचं. त्यानंतर राईट द नंबर ऑफ मोल्स अँड द रिलेटिव्ह मास ऑर व्हॉल्यूम ऑफ द रिॲक्टंट्स. आता जे रिॲक्टंट साईड असेल तुम्हाला कळतं रिॲक्टंटपासून प्रोडक्ट मिळतं, मग रिॲक्टंटचे काय लिहायचे, नंबर ऑफ मोल्स म्हणजे किती तिच्यामध्ये पार्टिकल्स किंवा ॲटम्स मॉलिक्युल्स इन्व्हॉल्व आहेत त्याच्यावरून आपण त्याच्या मासवरून काढतो. वेट इन ग्रॅम डिवायडेड बाय त्याचं मोलर मास. मग आपले नंबर ऑफ मोल्स निघतात. फर्स्ट चॅप्टरमध्ये झाला आहे तो फॉर्म्युला. नंबर ऑफ मोल्स इज इक्वल टू काय असतं, वेट इन ग्रॅम डिवायडेड बाय मोलर मास. त्याच्यावरून नंबर ऑफ मोल्स काढायचे. राईट द नंबर ऑफ मोल्स अँड रिलेटिव्ह मास ऑर व्हॉल्यूम ऑफ द रिॲक्टंट. त्याचं रिलेटिव्ह मास अँड व्हॉल्यूम ऑफ द रिॲक्टंट अँड प्रोडक्ट बिलो द रिस्पेक्टिव्ह फॉर्म्युला. आणि प्रोडक्ट्स पण त्याच्यानुसार प्रोडक्टचं पण काढायचं. रिलेटिव्ह मासेस ऑर व्हॉल्यूम शुड बी कॅल्क्युलेटेड फ्रॉम द रिस्पेक्टिव्ह फॉर्म्युला. मास रेफरिंग टू द कंडिशन ऑफ STP. मग आता हे जे रिलेटिव्ह मासेस अँड व्हॉल्यूम कसे कॅल्क्युलेट करायचे, तर त्याचे जे फॉर्म्युले असतील पुढं त्याचे जे फॉर्म्युले असतील त्या फॉर्म्युल्यावरनं काय करायचं, मास आणि व्हॉल्यूम कॅल्क्युलेट करायचा. फॉर किंवा रेफर करून कंडिशन ऑफ STP म्हणजे स्टँडर्ड टेम्परेचर अँड प्रेशर ह्या कंडिशन वापरून ते तिथं कॅल्क्युलेट करायचं. त्यानंतर फोर्थ बघा, अप्लाय द युनिटरी मेथड टू कॅल्क्युलेट अननोन फॅक्टर्स ॲज रिक्वायर्ड बाय द प्रॉब्लेम. युनिटरी म्हणजे काय असतं, युनिट मानायचं म्हणजे वन वगैरे कन्सिडर केलं जातं, कारण वननं जरी मल्टिप्लाय केलं तर काय येतं, आन्सर तेच येतं. म्हणून ही मेथड वापरायची. अप्लाय द युनिटरी मेथड टू कॅल्क्युलेट द अननोन फॅक्टर्स ॲज रिक्वायर्ड बाय द प्रॉब्लेम. एखाद्या प्रॉब्लेममध्ये एखादा अननोन फॅक्टर असेल, माहीत नसेल, तर तो काय कन्सिडर केला जातो, युनिट. एक युनिट म्हणून किंवा वन म्हणून असं कन्सिडर केलं जातं. 1 युनिट असं कन्सिडर करून ती कॅल्क्युलेशन केलं जातं. आता याच्यावर प्रॉब्लेम आहे बघा. आता हा काय प्रॉब्लेम, जे आपण आता स्टेप बघितल्या त्या स्टेप्स याच्यामध्ये करायचे आहेत स्टायचोमेट्रिक ते कॅल्क्युलेशनसाठीच्या. आता बघा प्रॉब्लेम काय, कॅल्क्युलेट द मास ऑफ कार्बन डायऑक्साईड. काय कॅल्क्युलेट करायचं, मास ऑफ कार्बन डायऑक्साईड अँड वॉटर फ्रॉम डाऊन द कम्प्लीट कंबशन ऑफ 40 ग्रॅम ऑफ मिथेन गॅस. ॲटॉमिक मासेस दिलेत, कार्बनचं 12, हायड्रोजनचं 1 आणि ऑक्सिजनचं 16 U. आता हे बघा कॅल्क्युलेट काय कॅल्क्युलेट करायचं, कॅल्क्युलेट द मास ऑफ कार्बन डायऑक्साईड अँड वॉटर दोन्हीची कॅल्क्युलेट करायचे. फ्रॉम द ऑन कम्प्लीट कंबशन ऑफ 24 ग्रॅम ऑफ मिथेन. जेव्हा 24 ग्रॅम ऑफ मिथेन कंबशन होतं म्हणजे तो पूर्ण बर्न होतो किंवा जळतो. कंबशन म्हणजे जाळणे फक्त, इन प्रेझेन्स ऑफ एअर. मग त्याच्यामध्ये बर्न झाल्यानंतर मिळणारा कार्बन डायऑक्साईड आणि वॉटर आहे त्या दोन्हींच्याचं मास किती असतं हे आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. मग आता सोल्युशन बघायचं. द बॅलन्स्ड केमिकल इक्वेशन इज. आता ते आधी तुम्हाला इक्वेशन लिहायला पाहिजे. आता मिथेनचा मॉलिक्युलर फॉर्म्युला काय असतो, CH4. जे CH4 असतो त्याला काय म्हणतो आपण, मिथेन प्लस कंबशन म्हणजे नेहमी लक्षात ठेवायचं बर्न करतात इन प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन किंवा एअर. एअरमध्ये काय केलं जातं, बर्न केलं जातं किंवा एअरमध्ये जास्त कंटेंटमध्ये ऑक्सिजन असतं म्हणून काय घेतलं त्यांनी, 2O2. आता एक इक्वेशन कंबाईन म्हणजे लिहितानाच त्यांनी बॅलन्स करून लिहिलंय. CH4 प्लस ट्वाईस O2 गिव्स काय मिळालं तुम्हाला, CO2. म्हणजे हे बघा हे 2O2 आहेत. इथं रिॲक्शन आहे, यातले हे जे 2O2 आहेत त्यातले O2 कशासोबत कंबाईन होणार, ह्या C सोबत. म्हणजे CH4 मधला हा जो तुमचा C आहे ते काय बाहेर पडेल, CO2 बाहेर पडेल. मग इथं राहिले काय सांगा मला, H4. आणि इकडे काय राहतात, 2 ऑक्सिजन राहतात. फक्त 2 ऑक्सिजन गेले, 2O2 घेतलेत आपण. मग राहिले किती, तर 2 ऑक्सिजन राहिले. मग ते 2 ऑक्सिजन कशासोबत कंबाईन होतील, तर ह्या H4 सोबत. म्हणजे काय तयार होईल बघा, 2H2O झाले का, हे 4 हायड्रोजन झाले आणि हा तुमचा एक ऑक्सिजन. मग तुमचं बाहेर काय पडेल, 2H2O. म्हणजे काय काय तयार झालं बघा, प्रोडक्ट. एक CO2 आणि दुसरा वॉटर. जे त्यांनी सांगितलं तसं झालं का तयार, कंबशन ऑफ मिथेन टू फॉर्म CO2 आणि H2O. मग आता प्रत्येक ह्याच्यानुसार तुम्ही आता काय कॅल्क्युलेट करायचे, प्रत्येकाचे वेट कॅल्क्युलेट करा. तुम्हाला येतं कॅल्क्युलेट करता मोलर मास किंवा मॉलिक्युलर मास आपण त्याला म्हणतो. त्याच्या मोलर मास कॅल्क्युलेट करायचा. तर CH4 कार्बनचे किती असतात, 12, हायड्रोजनचं 1. टोटल 4 हायड्रोजन आहेत म्हणजे काय होईल ते 4, 12 प्लस 4 16 येईल CH4चं. त्याच्यानंतर 2 × O2 ऑक्सिजनचं किती असतं, 16 असतं. तिथं वरती पण ते दिले त्यांनी, 2 × 16 × 2 16 × 2 काय होणार, 32 32 × 2 64 ग्रॅम. प्रत्येकाचं असं काढून घेतलं बघा. CO2चं काय येईल, 12 प्लस 16 × 2 कारण ऑक्सिजनचं 16 आहे, 32 प्लस 12 44 ग्रॅम. आणि H2Oचं काय आलं, ट्वाईस ऑफ H2 आहे त्यामुळे ते 2 पण मल्टिप्लाय करावं लागणार आपल्याला. नॉर्मल H2Oचं 18 असतं आणि ते मल्टिप्लाय केल्यानंतर काय होईल, 36. आता हेन्स 16 ग्रॅम ऑफ CH4 ऑन कम्प्लीट कंबशन विल प्रोड्यूस 44 ग्रॅम ऑफ CO2. काय सांगितलं आता, जेव्हा 16 ग्रॅम बघा. आता हा पॉईंट लक्षात घ्या. आता पहिला आपण सगळं मोलर मास कॅल्क्युलेट करून घेतलं. हे आपल्याला कॅल्क्युलेट करता येतं, मॉलिक्युल्सवरून आपण कॅल्क्युलेट करतो मोलर मास. मग की त्याच्या ॲटॉमिक मासेसवरून किंवा त्यालाच ॲटॉमिक मास पण म्हणतात. मग आता हे
16 ग्रॅम ऑफ CH4. CH4 म्हणजे पहिल्या स्टार्टिंगचं मिथेन हा मॉलिक्यूल, हा बघा हा मिथेन. मिथेनचं किती आले 16 ग्रॅम आहे. 16 ग्रॅम ऑफ CH4 ऑन कम्प्लीट कंबशन. त्याचं कम्प्लीट जेव्हा कंबशन होतं या ऑक्सिजनच्या प्रेझेन्समध्ये कम्प्लीट कंबशन झाल्यानंतर आपल्याला CO2 किती मिळतो 44 ग्रॅम ऑफ CO2. मग ते काढायचं कॅल्क्युलेशन करायचं 24 ग्रॅम ऑफ, बघा आता ते कसं कॅल्क्युलेट केलं 24 ग्रॅम ऑफ CH4. मग काय होईल बघा 24 ग्रॅम ऑफ CH4. आता हे 24 कुठून घेतलं तर तुम्हाला ते प्रॉब्लेममध्ये दिले त्यांनी 24 ग्रॅम कंबशन ऑफ मिथेन. मिथेनचं कंबशन झालं हे आपल्याला प्रोडक्टमध्ये असं दिले. मग काय येणार 24 ग्रॅम ऑफ CH4 इज इक्वल टू 24/16. जे टोटल मिथेनचं जे मोलर मास आहे ते 16 इंटू काय येणार 44. आपलं CO2चं जे प्रोड्यूस झाले ते CO2. मग आन्सर काय येईल तुमचं 66 ग्रॅम ऑफ CO2. किती CO2 किती आलं 66 ग्रॅम ऑफ CO2. फक्त काय करायचं जे तुम्हाला वेट दिले 24 त्याला डिवाइड काय करायचं जे तुमचं मोलर मास आहे ते मोलर मास म्हणजेच वेट इन ग्रॅम डिवायडेड बाय मोलर मास इंटू जे तुमचे आता CO2चं जे वेट आले त्या फॉर्म्युलावरून जे आले त्यांना ते मल्टिप्लाय करायचं आणि जे आन्सर येईल ते मग काय आलं इथं आन्सर 66 ग्रॅम ऑफ CO2. तसंच कशाचं आता करायचं आपण वॉटरचं कॅल्क्युलेट करायचं. मग वॉटरचं किती आहे बघा 36 आहे, इकडे किती 16 आहे. तसंच करा 24 ग्रॅम ऑफ CH4 इज इक्वल टू 24/16 इंटू 36 काय होईल 54 ग्रॅम ऑफ वॉटर. समजलं का बघा प्रॉब्लेम. असंच हे कॅल्क्युलेशन केलं जातं. इझी आहे. पहिल्यांदा फक्त मॉलिक्युलर फॉर्म्युले सगळ्याचे मॉलिक्युलर मास काढून घ्यायचं. मॉलिक्युलर मास काढल्यानंतर तुम्हाला जे गिव्हन वेट दिले ते वरती लिहायचं, त्याला डिवायडेड बाय त्याचं जे वेट आहे जो गॅस आहे त्याचं वेट इंटू ज्याचं काढायचं ते मल्टिप्लाय करायचं ते तुमचं आन्सर येतं. तेवढे ग्रॅम ते काय असतात तेवढे त्याच्यामध्ये ते कंटेंट्स असतात CO2 किंवा वॉटरमध्ये. नेक्स्ट पॉइंट आहे बघा लिमिटिंग रिएजंट. व्हेन अ केमिस्ट कॅरीज आउट अ रिएक्शन the reactants are not usually present in exact stoichiometric amount that is in the properties indicated by the balanced equation. तर जेव्हा एखादी रिएक्शन कंप्लीट होते म्हणजे लॅबमध्ये वगैरे एकदा रिॲक्शन करतात मग त्या काय असतात रिॲक्शन जे बॅलन्स्ड नसतात किंवा एक्झॅक्ट स्टायचोमेट्रिक अमाऊंटमध्ये नसतात. म्हणजे जेवढं तुमचं आपण जसं बॅलन्स करतो तशा बॅलन्स्ड त्या रिॲक्शन नसतात. म्हणजेच काय ते इंडिकेट करतं प्रोपोर्शन्स इंडिकेटेड बाय द बॅलन्स्ड इक्वेशन्स बिकॉज द गोल ऑफ रिॲक्शन इज टू प्रोड्यूस मॅक्झिमम क्वांटिटी ऑफ युजफुल कंपाऊंड्स फ्रॉम द स्टार्टिंग मटेरियल. म्हणून हे स्टायचोमेट्रिक कॅल्क्युलेशन्स का केले जातात की तुम्ही असेच काही मिक्स केला. समजा आता मग अशा आपण जे प्रॉब्लेम बघितला तो प्रॉब्लेममध्ये कसं होतं जेवढे तुम्ही 24 ग्रॅम ऑफ मिथेन 24 ग्रॅमचं मिथेन कंबशन झाल्यानंतरच तो 66 ग्रॅम CO2 आणि 54 ग्रॅम काय मिळत होतं ऑक्सिजन H2O. हे कसं असतं एक्झॅक्ट आधी कॅल्क्युलेशन केलेलं असतं त्या कॅल्क्युलेशननुसारच मग 24 ग्रॅम मिथेन कंबशन करतात. मग एवढं आपल्याला क्वांटिटीमध्ये मिळणार. तेच जर तुम्ही आधीच तुम्हाला स्टायचोमेट्रिक काही माहीत नसतील कॅल्क्युलेशन तर कसं होतं रिॲक्शनची जी मिळतात रिॲक्शनची प्रोडक्ट ते काय नसतात बॅलन्स्ड नसतात. त्यामुळे हे कॅल्क्युलेशन्स माहीत असणं खूप इम्पॉर्टंट आहे की त्यामुळे आपल्याला मॅक्झिमम क्वांटिटीमध्ये प्रोडक्ट काढता येऊ शकतं. किंवा फ्रिक्वेंटली अ लार्ज एक्सेस ऑफ वन रिॲक्टंट इज सप्लाइड टू इन्शुअर द मोर एक्सपेन्सिव्ह रिॲक्टंट इज कम्प्लिटली कन्व्हर्टेड इन टू द डिझायर्ड प्रोडक्ट. किंवा काही वेळा कसं होतं एक जे केमिकल्स असतात ते जास्त एक्सपेन्सिव्ह पण असतात म्हणून जे मोर एक्सपेन्सिव्ह प्रोडक्ट किंवा मोर एक्सपेन्सिव्ह जे रिॲक्टंट असेल ते कम्प्लिटली कन्व्हर्टेड कशामध्ये कन्वर्ट होऊ शकतं तर डिझायर्ड प्रोडक्टमध्ये जे आपल्याला हवं त्या प्रोडक्टमध्ये त्याला काय करता येतं किंवा ते न वापरता दुसरं कुठलंही लार्ज क्वांटिटीमध्ये दुसरं रिॲक्टंट वापरून ते आपण तयार करू शकतो. द रिॲक्टंट विच इज प्रेझेंट इन लेझर अमाऊंट गेट्स कन्झ्युम्ड आफ्टर सम टाइम अँड सबसिक्वेंटली नो फर्दर रिॲक्शन टेक्स प्लेस. आता जेव्हा एखादी रिॲक्शन चालू होते कंटिन्यू रिॲक्शन कधी राहते जेव्हा तुमची रिॲक्टंट जे असतात तुमच्या रिॲक्शनमध्ये जे रिॲक्टंट्स असतात त्यातले एका जरी रिॲक्टंटची रिॲक्टिव्हिटी कमी झाली किंवा रिॲक्टंट पूर्ण संपला तरच रिॲक्शन काय होऊ शकते स्टॉप होऊ शकते. कारण प्रोडक्ट तुमचं येणारच आहे जोपर्यंत तुम्ही रिॲक्टंट सप्लाय करणार आहे तोपर्यंत प्रोडक्ट मिळत राहतं. मग त्यामुळे जेव्हा रिॲक्टंटची क्वांटिटी कमी होते किंवा रिॲक्टंटचा सप्लाय कमी होतो किंवा रिॲक्टंटची जी जर कमी अमाऊंटमध्ये जर तुम्ही रिॲक्टंट ठेवला असेल कमी अमाऊंटमध्ये त्यात टाकला असेल तर काही वेळाने ते काय होतं कन्झ्युम केलं जातं पूर्ण वापरला जातो रिॲक्शनमध्ये. मग ते पूर्ण वापरल्यामुळे काय होतं रिॲक्शन तिथं स्टॉप होऊ शकते परत पुढे रिॲक्शन होत नाही. वॉट एव्हर बी द अमाऊंट लेफ्ट टू द अदर रिॲक्टंट प्रेझेंट किंवा बी अमाऊंट लेफ्ट किंवा दुसऱ्या रिॲक्टंटचं
थोडंसं काहीतरी राहिलं तरी पण रिॲक्शन काय, द रिॲक्टंट विच गेट्स कन्झ्युम्ड, किंवा रिॲक्शनमध्ये समजा दुसरं काहीतरी दुसऱ्या रिॲक्शनचं अमाऊंट थोडंसं राहिलं असेल तर अदर रिॲक्टंटचं, तरी पण काय होतं ते कन्झ्युम होतं, तेवढं ते राहिलेलं पण कन्झ्युम होऊन जातं, त्यामुळं तिथं रिॲक्शन प्रोसीड होत नाही पुढे. मग काय होतं जेव्हा तुम्ही रिॲक्टंट कमी अमाऊंटमध्ये टाकता त्याच्यामध्ये, बघा रिॲक्टंट जेव्हा कमी अमाऊंटमध्ये टाकता ते काय होतं, कन्झ्युम होतं. कमी जर अमाऊंटमध्ये असेल तर ते पूर्ण कन्झ्युम होतं आणि रिॲक्शन पुढे काय होत नाही, प्रोसीड होत नाही, किंवा पुढे रिॲक्शन होत नाही आणि प्रोडक्ट मिळत नाही. त्यामुळे काय होतं, तुम्हाला लिमिटमध्येच काय होतं, प्रोडक्ट फॉर्म होतं. तुम्हाला जेवढं गरजेचं आहे तेवढंच तुम्ही रिॲक्टंट घेणार, तेवढंच प्रोडक्ट मिळणार. म्हणजेच काय होतं, लिमिटमध्ये प्रोडक्ट तयार होतं. लिमिट्स द अमाऊंट ऑफ प्रोडक्ट फ्रॉम अँड इट्स देअर फॉर कॉल्ड लिमिटिंग रिएजंट. त्यालाच काय म्हणतात, लिमिटिंग रिएजंट. म्हणजे जे तुम्ही रिॲक्टंट यूज करता किंवा रिॲक्शन कंडिशनमध्ये रिएजंट वगैरे जे यूज केले जातात, रिॲक्टंट 1 किंवा 2 आपण रिॲक्टंट यूज करून प्रोडक्ट तयार करतो. मग त्या रिॲक्टंटमधले एखादे जर रिॲक्टंट तुम्ही कमी अमाऊंटमध्ये घेतला तर काय होतं, ते कमी अमाऊंट जेवढं असेल तेवढं तुमचं प्रोडक्टसाठी काय होतं, कन्झ्युम होतं किंवा वापरलं जातं. ते वापरल्यानंतर काय होणार आहे, ते पूर्ण संपलं किंवा त्याच्यातलं ती रिॲक्टिव्हिटी संपली तर ते काय होतं, पुढं फर्दर रिॲक्शन करत नाही. रिॲक्शन काय होते, तिथंच स्टॉप होते. तिथं जर रिॲक्शन स्टॉप झाली तर तुम्हाला जे प्रोडक्ट मिळतं ते लिमिटेड क्वांटिटीमध्ये मिळतं किंवा लिमिट रेंजमध्ये किंवा लिमिट अमाऊंटमध्ये प्रोडक्ट मिळतं, म्हणून त्याला काय म्हणतात, तर लिमिटिंग रिएजंट. कन्सिडर द फॉर्मेशन ऑफ नायट्रोजन डायऑक्साईड. आता खाली रिॲक्शन आहे बघा नायट्रोजन डायऑक्साईडची, NO2 फ्रॉम नायट्रिक ऑक्साईड अँड ऑक्सिजन. आता ते नायट्रोजन डायऑक्साईड NO2 कशापासून प्रिपेअर केले, तर 2NO म्हणजेच नायट्रिक ऑक्साईड NO प्लस O2 ऑक्सिजन. आता ऑक्साईड आहे म्हणजे फक्त ऑक्सिजन असतो, जे मेटल असेल त्याचा ऑक्साईड जर म्हणजे जो कुठलाही गॅस असू दे, कुठलाही इलेमेंट असू दे, इलेमेंट जर ऑक्सिजनच्या कॉन्टॅक्टमध्ये आले तर त्याचं काय होतं, ऑक्साईड तयार होतं. मग इथं काय नायट्रिक ऑक्साईड म्हणजे जो नायट्रोजन ऑक्सिजनचं नायट्रिक ऑक्साईड आहे. मग काय बघा 2NO म्हणजे काय झालं, नायट्रिक ऑक्साईड प्लस O2 गॅस आहे, काय होईल तुमचं, ट्वाइस ऑफ NO2. फक्त ऑक्सिजन वाढतील म्हणजे आपले ऑक्सिजन 2 आहेत म्हणून आपण केलेलं 2NO2. हे झाले तुमचे रिॲक्शन लिहिली आपण, 2NO plus O2 gives twice of NO2. Suppose initially we have 8 moles of NO and 7 moles of O2. स्टार्टिंगला जर आपल्याकडे 8 moles of NO म्हणजे नायट्रिक ऑक्साईड किती आहेत, 8 आहेत, आणि O2 म्हणजे ऑक्सिजनचे मोल्स किती आहेत, 7 आहेत. बघा 8 moles of NO नायट्रिक ऑक्साईडचे म्हणजे जो पहिला रिॲक्टंट आहे 2NO लिहिले, NOचे किती आहेत, 8 आहेत, आणि ऑक्सिजनचे 7 आहेत, 7 moles of O2. One way to determine which of the two reactant is a limiting reagent is to calculate the number of moles of NO2 obtainable from given initial quantities of NO and O2. आता आपल्याला ह्याच्यातला कोणता रिएजंट हा लिमिटिंग आहे, म्हणजे 2 रिॲक्टंट आहेत, एक NO नायट्रिक ऑक्साईड आणि दुसरा ऑक्सिजन. मग ह्या दोन्हीमधला कुठला रिएजंट हा लिमिटिंग आहे हे जर ओळखायचं असेल तर पहिल्यांदा आपल्याला काय करायला पाहिजे, नंबर ऑफ मोल्स ऑफ NO2, NO2चे नंबर ऑफ मोल्स कॅल्क्युलेट करायला पाहिजेत, इनिशियल ज्या क्वांटिटी आहेत आपल्या NO आणि O2च्या त्याच्यावरनं. फ्रॉम द प्रिडिक्टिंग डेफिनेशन वी वेअर दॅट लिमिटिंग रिएजंट विल इल्ड द स्मॉलर अमाऊंट ऑफ द प्रोडक्ट. आता डेफिनेशनवरनं काय सांगितलं आपण, लिमिटिंग रिएजंटला डेफिनेशन काय सांगितली, जे स्मॉलर अमाऊंटमध्ये म्हणजे जे लेझर अमाऊंटमध्ये, कमी अमाऊंटमध्ये जे रिएजंट असतं ते काय, त्याला काय म्हणतात, लिमिटिंग रिएजंट. जे प्रोडक्ट इल्ड कमी देतं किंवा जे कमी इल्ड स्मॉलर प्रोडक्ट. लिमिटिंग रिएजंट कशाला म्हणतो, जे कमी अमाऊंटमध्ये लिमिटमध्ये प्रोडक्ट लिमिटेड अमाऊंटमध्ये प्रोडक्ट तयार करतात त्याला काय म्हणतो आपण, लिमिटिंग रिएजंट. आता बघा स्टार्टिंग विथ 8 moles ऑफ NO वी फाइंड द नंबर ऑफ NO2 प्रोड्युसर इज. आता 8 मोलवरनं आपण NO2 काढणार आहे, मग 8 mole NO इंटू 2 mole NO2 अपॉन 2 mole NO is equal to 8 mole of NO2 and starting with 7 mole of O2. काय असेल बघा, स्टार्टिंग विथ 7 mole of O2, the moles of NO2 formed 7 mole O2 into 2 mole NO2 upon 1 mole O2. म्हणजे आता हे 2 कुठनं घेतलंय तुम्ही म्हणाल, समजते का बघा, 8 मोल स्टार्टिंगला आपण कन्सिडर केलंय, 8 मोल NO आणि 7 मोल O2, आणि हे जे 2 आहे ते कशावरनं काढले, हे बघा इथं रिॲक्शनमध्ये जे तुमचे आहेत, हे बघा हे 2 आणि हे 2 त्याच्यावरनं ते मोल्स घेतले, 2 जे नंबर आहे ते नंबरवरनं त्याला कन्सिडर केले 2 मोल, हे 2 मोल, आणि ऑक्सिजनच्या इथं काय नाही आहे म्हणजे तिथं काय 1 मोल आहे म्हणून त्याला काय कन्सिडर केलंय तर 1 मोल, त्याच्यावरनं आपण काढणार आहे. मग पहिलं काय केलंय, 8 जर 8 कन्सिडर केलं तर 8 वरनं काढले, मग 8 moles ऑफ NO जर घेतलं म्हणजे नायट्रिक ऑक्साईडचे घेतले इंटू जे तुमचे रिॲक्शन्स आहे ते 2 mole NO2 अपॉन 2 mole NO काय मिळतात तिथं, तर 2 कॅन्सल होईल म्हणजे 8 mole NO2 होईल. त्याच्यानंतरचं बघा
अँड स्टार्टिंग विथ 7 मोल ऑफ O2. 7 मोलपासून स्टार्ट केलं तर किती मिळतील बघा, 7 मोल O2 इंटू 2 मोल ऑफ NO2. NO2चे 2 मोल आहेत वरती आणि ऑक्सिजनचं काय 1च आहे. मग त्यामुळे काय होईल 14 मोल NO2 मिळताना काय मिळतं तुम्हाला 14 मोल्स आणि वरती काय मिळतात 8 मोल्स ऑफ NO2 बिकॉज 8 मोल्स NO रिझल्ट इन अ स्मॉलर अमाऊंट. आता जे याच्यातले 8 आणि 14 मधलं स्मॉलर काय 8 मोल NO2 काय आहेत स्मॉलर आहेत, म्हणजे स्मॉलर अमाऊंट कुठलं आपलं 8 मोल NO2 आहे. मग ते कशापासून तयार झालं 8 मोल NO पासून, बिकॉज 8 मोल NO रिझल्ट इन अ स्मॉलर अमाऊंट ऑफ NO2. NO मस्ट बी द लिमिटिंग रिएजंट. मग ह्याच्यातला O2 लिमिटिंग O2 पासून काय मिळतं आपल्याला 14 मोल मिळतात आणि NO पासून काय मिळतात तर किती मोल मिळतात NO पासून 8 मोलच मिळतात. त्यामुळे जे तुमचा NO आहे तो काय आहे लिमिटिंग रिएजंट. जे कमी अमाऊंटमध्ये प्रोडक्ट देतं त्याला काय म्हणतात लिमिटिंग रिएजंट. अँड O2 इज द एक्सेस रिएजंट देअर बिफोर रिॲक्शन हॅज स्टार्टेड. आणि O2 काय असतो याच्यामध्ये एक्सेस रिएजंट असतो जेव्हा रिॲक्शन स्टार्ट व्हायच्या अगोदर. कमी अमाऊंटमध्ये काय घेतात तर NO आणि जास्त अमाऊंटमध्ये काय असतं O2. समजलं का बघा लिमिटिंग रिएजंट. जे कमी प्रोडक्ट देतं त्या रिएजंटला काय म्हणतात लिमिटिंग रिएजंट. ते कसं कॅल्क्युलेट करायचं हे पण तुम्हाला समजलं असेल. तर नेक्स्ट पॉईंट आहे बघा कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्युशन. तर कॉन्सन्ट्रेट आणि डायल्युटेड हे शब्द ऐकले असताल तुम्ही. कॉन्सन्ट्रेटेड म्हणजे काय असतं एखादं सोल्युशनमध्ये जास्त क्वांटिटीमध्ये जर सोल्यूट असेल, सॉल्युशन कशापासून तयार होतं तर सॉल्यूट अँड सॉल्वंट या दोन्हीपासून तयार होतं. मग सॉल्यूट जर क्वांटिटी जास्त असेल सॉल्वंटपेक्षा तर त्याला म्हणतात कॉन्सन्ट्रेटेड सॉल्युशन. आणि सॉल्यूट क्वांटिटी व्हेरी व्हेरी लेस दॅन सॉल्वंट, सॉल्वंटपेक्षा सॉल्यूट क्वांटिटी जर लेस असेल तर त्याला काय म्हणतात डायल्युटेड सॉल्युशन. मग आता हे कॉन्सन्ट्रेशन मेजर करण्याच्या ज्या टर्म्स आहेत त्या आपण स्टडी करणार आहोत. खूप इम्पॉर्टंट टर्म आहेत, खूप बेसिक आहे. ते लिमिटिंग रिएजंट किंवा स्टायचोमेट्रिक ते जास्त करून येत नाही, पण हे जे ह्या ज्या टर्म्स आहेत त्या तुम्हाला पुढे खूप इम्पॉर्टंट आहेत. सगळीकडे ही जे काय म्हणतात तर बेसिक आहे याचं, हे केमिस्ट्रीचं बेसिक आहे, भरपूर ठिकाणी तुम्हाला वापरावं लागतं. जसं मोल, नंबर ऑफ मोल्स वगैरे जे आपण आता वापरले बघा तिथं तसं ह्या पण ज्या कन्सेप्ट आहेत त्या खूप ठिकाणी वापराव्या लागतात. मग आता बघा कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्युशन. अ मेजॉरिटी ऑफ रिॲक्शन इन द लॅबोरेटरी आर कॅरिड आउट इन सोल्युशन. रिॲक्शन सगळ्या ज्या मेजॉरिटीमधल्या रिॲक्शन ज्या असतात लॅबोरेटरीमध्ये त्या कशामध्ये हे केल्या जातात कॅरिड आउट केल्या जातात तर सोल्युशनमध्ये कॅरिड आउट केल्या जातात, म्हणजे त्याच्यामध्ये तयार केल्या जातात त्या. देअरफॉर इट इज इम्पॉर्टंट टू अंडरस्टँड हाऊ द अमाऊंट ऑफ सबस्टन्स इज एक्सप्रेस्ड वेन इट इज अ प्रेझेंट इन द फॉर्म ऑफ सोल्युशन. मग ते कसं एक्सप्रेस केलं जातं किंवा पर्सेंटेजमध्ये किंवा कॉन्सन्ट्रेशन त्याचं कसं ठरवलं जातं. द कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्युशन ऑर द अमाऊंट ऑफ सबस्टन्स प्रेझेंट इन अ गिव्हन व्हॉल्यूम ऑफ सोल्युशन कॅन बी एक्सप्रेस्ड इन बाय द फॉलोविंग वेज. आता कॉन्सन्ट्रेशन या खालच्या ज्या येणं ते एक्सप्रेस केलं जातं, वेगवेगळ्या मेथड आहेत त्या कॉन्सन्ट्रेशन एक्सप्रेस करण्याच्या. फर्स्ट कोणते आहे बघा मास पर्सेंट ऑर वेट पर्सेंट. W/W पर्सेंटेजमध्ये केलं जातं ते कॅल्क्युलेट. मास पर्सेंट ऑर वेट पर्सेंट म्हणजे तुमचं जे वेट असेल अमाऊंट ऑफ सॉल्यूटचं जे सोल्युशनमध्ये वेट असतं त्याच्यावरनं ते, किंवा द कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्युशन किंवा अमाऊंट ऑफ सबस्टन्स प्रेझेंट इन अ गिव्हन व्हॉल्यूम म्हणजे जो गिव्हन व्हॉल्यूम असतो व्हॉल्यूम ऑफ सोल्युशन. कुठली फर्स्ट मेथड आहे मास पर्सेंट ऑर वेट पर्सेंट. त्याच्यानंतरची नेक्स्ट आहे मोल फ्रॅक्शन. खूप इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे ह्या सगळ्या. मास पर्सेंट ऑर वेट पर्सेंट, W/W पर्सेंटेज. त्याच्यात अजून असतं व्हॉल्यूम बाय व्हॉल्यूम पण असतं, म्हणजे ते W/W पर्सेंट आहे ना तिथंच काय असतं V/V पर्सेंटेज म्हणजेच V/V पर्सेंटेजमध्ये असतं किंवा W/V असतं, असंही असतात. फक्त तुम्हाला सिलेबसला एकच आहे मास पर्सेंट ऑर वेट पर्सेंट, W/W पर्सेंटेज. त्यानंतर मोल फ्रॅक्शन्स इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे. मोलॅरिटी आणि मोलॅलिटी बघा दोन्ही वेगळं, एक फक्त स्पेलिंग वेगळं आहे पण आपल्याला एकसारखंच वाटतं. एक मोलॅरिटी MOLARITY मोलॅरिटी कॅपिटल M आणि मोलॅलिटी MOLALITY मोलॅलिटी स्मॉल m. हा पण त्याच्यामध्ये डिफरन्स आहे. मोलॅरिटी कॅपिटल M, मोलॅलिटी स्मॉल m. आता बघा पहिलं त्याच्यामध्ये मास पर्सेंट. तर मास पर्सेंटेजमध्ये कसं कॅल्क्युलेट करायचं और वेट पर्सेंट. मग त्याच्यामधलं आता मास पर्सेंट और त्यालाच म्हणतात वेट पर्सेंट पण म्हणतात. इट इज ऑप्टेंड बाय युझिंग फॉलोविंग रिलेशन. आता हे कसं फॉलोविंग फक्त हे एकच रिलेशन लक्षात ठेवा. हा जो फॉर्म्युला आहे हा फॉर्म्युला इम्पॉर्टंट आहे. हा फॉर्म्युला लक्षात ठेवा, त्याच्यावरून आपल्याला हे कॅल्क्युलेट करता येतं. मास पर्सेंटेज काय बघा मास पर्सेंटेज इज इक्वल टू मास ऑफ सॉल्यूट
अपॉन मास ऑफ सोल्युशन इंटू 100. पर्सेंटेज मध्ये आहे म्हणून फक्त इंटू 100 करायचं. काय आहे मास पर्सेंट म्हणजे मास ऑफ सोल्यूट, जे सोल्यूटचं मास असेल. म्हणजे आपण सोल्युशन म्हणजे काय असतं, एखादं सोल्युशन तयार करताना आता वॉटरमध्ये साल्ट सोल्युशन तयार करायचं आहे, साल्ट टाकायचं वॉटरमध्ये डिझॉल्व्ह करायचं, साल्ट NaCl मीठ जे आपलं घरातलं मीठ असतं. तर जर सोल्युशन तयार करायचं असेल तर तुम्ही काय करता, एक सोपी कन्सेप्ट सांगते मी तुम्हाला, लक्षात द्या. एक्सपेरिमेंट बघा. जर तुम्ही वॉटर घेतलं, ग्लासमध्ये वॉटर घेतलं, त्या वॉटरमध्ये साल्ट टाकलं तर ते काय होतं, त्याच्यामध्ये डिझॉल्व्ह होतं. मग आपण साल्ट त्यातमध्ये टाकतो, त्याला काय म्हणतो आपण, सॉल्यूट म्हणतो. आणि जे तुमचं वॉटर असतं त्याला काय म्हणतो आपण, सॉल्व्हंट म्हणतो. मग त्याच्यामध्ये जर तुम्ही कमी प्रमाणात जर साल्ट टाकला, तर ते कमी खारट होईल. तेच जर तुम्ही साल्ट जास्त टाकला, जेवढं तुमचं वॉटरची जी सॉल्व्हंट जेवढं आहे त्याच्यापेक्षा जर जास्त तुम्ही साल्ट टाकला तर ते काय होतं, हायली कॉन्सन्ट्रेटेड होतं. त्याची खारट म्हणजे जे आपल्याला सॅलिनिटी म्हणतो आपण, किंवा त्याची जी आपल्याला चव जी लागते त्याची काय होणार आहे, जास्त तुमची काय होणार, खारट होणार आहे. का तर कॉन्सन्ट्रेशन वाढलं त्याच्यामध्ये. जे आपण सॉल्यूट ऍड करतो, आता सॉल्यूट म्हणूया, साल्ट म्हणजेच आपण जे वरून ऍड करतो ते काय असतं, ते सॉल्यूट. ते सॉल्यूटची काय होते, आपली क्वांटिटी वाढते म्हणून तिथं काय होतं, कॉन्सन्ट्रेशन वाढतं. मग हे जे मास पर्सेंटेजमध्ये, पहिल्यांदा मास किंवा वेट पर्सेंटेजमध्ये कसं एक्सप्रेस करायचं, तर कसं कॅल्क्युलेट करायचं, मास पर्सेंट इज इक्वल टू मास ऑफ सॉल्यूट. जेवढं तुम्ही आता सॉल्यूट टाकलं, म्हणजे जेवढं आपण काय टाकलं, आता मीठ टाकलं, त्याचं वेट डिवायडेड बाय मास ऑफ सोल्युशन. म्हणजे पूर्ण परत काय करायचं, आता वॉटरचं काय करायची गरज नाही, तुम्ही वॉटर किती घेतले वगैरे, किंवा जे सोल्युशन असेल ते तुमचं डायरेक्ट परत सोल्युशनचं वेट करायचं. मग मास ऑफ सॉल्यूट अपॉन वेट ऑफ सोल्युशन किंवा मास ऑफ सोल्युशन इंटू 100 मल्टिप्लाय करायचं, कारण पर्सेंटेजमध्ये. एवढा एकच फॉर्म्युला, एवढा लक्षात ठेवा, राहील मला वाटतं लक्षात. मग त्याच्यावर प्रॉब्लेम आहे बघा खाली. काय प्रॉब्लेम आहे, अ सोल्युशन इज प्रिपेअर्ड. कसं तयार केलं बघा सोल्युशन. अ सोल्युशन इज प्रिपेअर्ड बाय ॲडिंग 2 ग्रॅम ऑफ सबस्टन्स ए. आता सबस्टन्सचं नाव दिलं नाही, किती घेतले, 2 ग्रॅम घेतले. 2 ग्रॅम ऑफ सबस्टन्स ए टू 18 ग्रॅम ऑफ वॉटर. 18 ग्रॅम वॉटरमध्ये 2 ग्रॅम काय टाकले, सबस्टन्स टाकलाय. कॅल्क्युलेट द मास पर्सेंट ऑफ द सॉल्यूट. मग आता काय कसं कॅल्क्युलेट करणार, वरती फॉर्म्युला आहे, मास पर्सेंट ऑफ सॉल्यूटचं कॅल्क्युलेट करायचं आपल्याला. मास पर्सेंट ऑफ ए म्हणजे सॉल्यूट आहे, ए इज इक्वल टू मास ऑफ ए डिवायडेड बाय मास ऑफ सोल्युशन. मास ऑफ ए, ज्याचं जर तुम्हाला आता मास पर्सेंट ऑफ सॉल्व्हंट काढा म्हटले असते, वरती आपण सॉल्यूटचं दिले. जर मास पर्सेंट ऑफ सॉल्व्हंट काढा म्हणून सांगितलं असतं, वरती काय करायचं, मास ऑफ सॉल्व्हंट अपॉन मास ऑफ सोल्युशन इंटू 100 असेही विचारू शकतात. ते CET नीटला वगैरे असतात क्वेश्चन तसे. मास ऑफ सॉल्व्हंट अपॉन मास ऑफ सोल्युशन तसेही कॅल्क्युलेट करू शकता. मास ऑफ सॉल्व्हंट विचारलं तर आता आपल्याला मास ऑफ सॉल्यूटच विचारले. मग काय होईल बघा, मास ऑफ ए, सॉल्यूट काय ए डिवायडेड बाय मास ऑफ सोल्युशन इंटू 100. आता मला सांगा, सोल्युशनमध्ये काय असणार आहे, तुमचं सॉल्यूट पण असणार आहे आणि सॉल्व्हंट पण असणार आहे. सॉल्यूट किती, 2 ग्रॅम आहे, सॉल्व्हंट किती, 18 ग्रॅम आहे. मग दोन्हींचं ॲडिशन करावी लागणार. सोल्युशन म्हणजे 2 आणि 18 तेच दिले बघा. आता मास ऑफ ए किती आहे, 2 ग्रॅम. आता सोल्युशनसाठी 2 ग्रॅम ऑफ ए प्लस 18 ग्रॅम ऑफ वॉटर, कारण सोल्युशनमध्ये तुमचं दोन्ही असणार आहेत, सॉल्यूट पण असणार आहे आणि सॉल्व्हंट पण असणार आहे. म्हणजे 2 + 18 किती होतील, 20 होईल. म्हणजे 2/20 इंटू 100 किती येतं, 10%. असं कॅल्क्युलेशन केलं जातं. इथं आपल्याला सॉल्यूटचं विचारलंय, सॉल्व्हंटचं पण विचारू शकतात. समजलं का बघा कन्सेप्ट. कोणती बघितली आपण तर मास पर्सेंटेज किंवा मास पर्सेंट, त्यालाच वेट पर्सेंट पण म्हणतात. आजचं लेक्चर आपण इथं स्टॉप करतोय. नेक्स्ट लेक्चरला याचा पुढचा पार्ट बघूया, म्हणजे मोल फ्रॅक्शन, मोलॅलिटी आणि मोलॅरिटी ह्या ज्या कन्सेप्ट आहेत त्या आपण नेक्स्ट लेक्चरला स्टडी करूया. थँक्यू.